नमस्कार, नागपूरकर्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे। मी रश्मी, आज मी दही कढीची रेसिपी शेअर करते आहे। अर्धा लिटर कढीसाठी इथे मी दही घेतलेलं आहे, हे आंबट दही आहे। 2 टेबलस्पून यात चण्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन, 2 चमचे आले लसूणची पेस्ट घालायची आहे यात, 1/2 चमचा हळद घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ। इथे घोळणीने देखील तुम्ही घोळू शकता, विस्क वापरू शकता, पण मी मिक्सरमध्ये फिरवते जेणेकरून याचं टेक्स्चर स्मूथ यावं। 2 ग्लास पाणी घालायचं आहे सोबतच। मिक्सरच्या भांड्यामध्ये 1/2 ग्लास पाणी घालून मी हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे। तडक्याची तयारी करूया। इथे मी 5 ते 7 कढीपत्त्याची पानं घेतलेली, ही कढीपत्त्याची पानं मी एकत्र करून अशी बंच करून वापरते। ही जी कढी बनते, लग्नासमारंभात जशी कढीची टेस्ट असते ना, अगदी तशी याची टेस्ट होते। बघा, अशा प्रकारे मी ह्याचा बंच करून घेतलेला आहे। कढीसाठी मी इथे पातेलं ठेवलेलं हे गरम झालेलं आहे, 1 टेबलस्पून कुकिंग ऑइल वापरते आहे। ऑइल छान गरम झालेलं आहे। 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे। मोहरी तडतडते आहे त्यामुळे मी याला झाकून ठेवते आहे। मोहरी आणि जिरे छान झालेले आहे, सोबतच 4 हिरव्या मिरच्या। इथे मिरच्या देखील छान झालेल्या आहेत। 1/2 चमचा हिंग आणि 1/2 चमचा मेथी दाणे घालते आहे। तडका झालेला आहे, या तडक्यामध्ये आपण आता ते तयार करून ठेवलेलं मिश्रण घालायचं आहे। गॅस अगदी कमी ठेवायचा आहे। यात मी आणखी 2 ग्लास पाणी ॲड करते आहे। तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे कढीची त्याप्रमाणे पाणी वापरावे। सोबतच आता ह्यात मी कढीपत्ता घालते आहे, यात थोडं कोथिंबीर घालते आहे। कढी आपल्याला मीडियम गॅसवरच शिजवायची आहे, कढी बनवताना गॅस मीडियमच ठेवावा। कढीला 3 उकळ्या येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, साधारणतः 20 मिनिटे लागणार। कढी गॅसवर असताना कढीकडे लक्ष द्यावे, नाहीतर कढी लवकर उसू जाते। कढीला 1 उकळी आलेली आहे, इथे 10 मिनिटं झालेली। पुढचे 10 मिनिटे कढी आपल्याला एकदम कमी गॅसवर शिजवायची आहे। गॅस एकदम कमी करूया आपण आता। यामध्ये आपण चण्या डाळीचं पीठ वापरलं आहे, ते व्यवस्थित शिजायला हवं, त्यामुळे मी 20 मिनिटे कढी शिजवते। इथे 3 उकळ्या आलेल्या आहेत आणि कढी देखील झालेली आहे। कढी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया। तुम्ही बघू शकता कढीचं टेक्स्चर अतिशय स्मूथ आहे आणि खाण्यासाठी देखील अगदी टेस्टी अशी कढी आहे। लग्न समारंभात जशी कढीची टेस्ट असते तशी या कढीची टेस्ट आहे। नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।